आगामी काळात आमदारांची वाढती संख्या पाहता नव्या विधान भवनाचा विचार राज्य सरकारने केलाय। उपमुख्यमंत्री फडणवीसांनी विधान भवनाच्या नव्या इमारतीबाबत वक्तव्य केलंय। जुन्या विधानसभेत 300 आमदारच बसू शकतात। फडणवीसांबरोबर विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांना देखील काल विधान भवनाची नवी वास्तू उभारण्याचा विचार व्यक्त केलेला आहे। आपल्या विधानसभेत जागा वाढणार आहेत, देशातल्या सगळ्या लेजिस्लेचरमध्ये जागा वाढणार आहेत आणि आपली विधानसभा काही नवीन आलेल्या आमदारांना अकोमोडेट करू शकत नाही। वी हॅव जस्ट अराउंड 300 सीट्स अँड वी मे गो बियॉन्ड 300, सो वी हॅव टू कन्स्ट्रक्ट अ न्यू बिल्डिंग। आणि मला असं वाटतं की आता कधीही अशा प्रकारची बिल्डिंग बनवायचा विचार डोळ्यासमोर आला तर पहिल्यांदा तुम्ही जे चित्र तयार केलं तेच आपल्या डोळ्यासमोर। आपको बताते हुए मुझे बेहद खुशी होती है कि अभी विधानसभा, विधान परिषद, विधान भवन का विस्तार करने का काम हमारे विचाराधीन है और एक नई वास्तु बनाने का भी काम हमारे विचाराधीन है।